या समयामध्ये आपण या ठिकाणी हळद हे होणार आहे, त्याच्या आधी आपण प्रार्थना करणार आहोत आणि पास्टर शंकरभाई आहे ते आपल्याला प्रार्थनेमध्ये घेऊन जातील. प्रार्थना करिए, आइए अपने आप को बंद करिए। धन्यवाद मारा जीवित परमेश्वर पिता, हमें तुम्हारा आभार मानिए, हमें तुम्हारी स्तुति करिए, तुम्हारी दया अनुग्रह અને કૃપા માટે અમે આભાર માનીએ. પ્રભુ તમારા વચનમાં લખાયેલ છે પ્રભુ સર્વ પ્રસંગ તમારા હાથમાં છે. આજે વાલા પરિવારના અંદર પ્રભુ આ પ્રસંગ આપ્યું છે, અમે તમારો આભાર માનીએ, તમારી સ્તુતિ કરીએ. પ્રભુ આજનું જે બી કાર્ય છે એ કાર્યને અમે તમારા હાથમાં સોંપીએ. આજે હળદીનું કાર્ય છે એ કાર્ય તમે સફળતા આપો, આશીષ કરો પ્રભુ. તમારી કૃપા अनुग्रह ने दया बने अनु सर्व कार्य में तुम्हारा हाथ में सौंपे प्रभु. सर्व आदर मान महिमा प्रभु तुमने आपता मारा उद्धार करता प्रभु यीशु ना नाम मांगिए, आमीन. गावचे तो साबुते
पाटीले आम्ही उभो रे बाया, पाटीले आम्ही उभो रे बाया, ममोतो सबते आहे राबाया, ममोतो सबते आहे राबाया, पाटीले आम्ही उभो रे बाया. सर्वांना सलाम. सर्वांना सलाम. सुंदर शुभ प्रसंग या परिवारामध्ये दिलेला आहे आणि आजच्या या सायंकाळच्या समयामध्ये शाहुल कुमार त्याला हळद लागणार आहे. जरी आपल्याला बायबलमध्ये त्याच्याविषयी पाहायला मिळत नाही, पण एका संस्कृतीप्रमाणे एका शरीराची शोभा यावी त्यासाठी आपण हळद ही लावत असतो. आणि या समयामध्ये हे कार्य सुरू करण्याच्या आधी आपण देवाच्या वचनाला मान देणार आहोत. आणि देवाचं वचन स्तोत्रकर्ता अहरोन स्तोत्र असे लिहितो का जो पुरुष परमेश्वराचे भय धरतो, जो त्याच्याच मार्गाने चालतो तो धन्य. तू आपल्या श्रमाचे फळ खाशील, तू सुखी होशील, तुझे कल्याण होईल. आणि सुंदररित्या या ठिकाणी अहरोन लिहित आहे का जो पुरुष परमेश्वराचे भय धरतो. शाऊल त्याने देवाचं भय धरलेलं आहे आणि तो देवाच्या इच्छेप्रमाणे चालत आहे ना, म्हणून देवाने त्याच्या जीवनामध्ये जे एक जोडीदार आहे ती त्याला दिलेली आहे. उद्या तो एक विवाह बंधनामध्ये बनणार आहे. त्याच्या आधी त्याच्या शरीरावर शोभा यावी, त्याच्या चेहऱ्याचा रंग हा उजळावा आणि म्हणून आज त्याला हळद ही लावण्यात येणार आहे. त्यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत. या हळदीला सुद्धा आपण आशीर्वादित करणार आहोत. आपण आपले डोळे बंद करूया आणि प्रार्थनेत जाऊया. स्वर्गीय पिता परमेश्वरा, आम्ही तुझ्या चरणाकडे येतो. आम्ही तुला धन्यवाद देतो पिता परमेश्वरा, तुझ्या अद्भुत अशा कार्यासाठी पिता परमेश्वरचे कार्य तू केलेलं आहे. पिता परमेश्वरा, या समयामध्ये पिता परमेश्वर बंधू शाऊल पिता परमेश्वर त्याला एक हळद लागली जाणार आहे. जरी पिता परमेश्वर एक रिच्युअल नाही, पण पिता परमेश्वरा एक पिता परमेश्वर हळद हे एक सुंदरतेचं प्रतीक आहे. हो पिता परमेश्वर, जे औषधी गुण या हळदीमध्ये पिता परमेश्वर त्याच्या शरीरावर ज्यावेळेस हळद लावली जाणार पिता परमेश्वर जीवनामध्ये त्या शरीरावर पिता परमेश्वर ते औषधी गुण उतरून येते. माझ्या राजा पिता परमेश्वरा, त्याच्यामधला जो पिता परमेश्वर एक कलर आहे तो त्याच्या चेहऱ्यावर त्याच्या शरीरावर पिता परमेश्वरा तो आणि त्याचं पिता परमेश्वर उद्यापासून जे एक नवीन जीवन आहे त्याच्यामध्ये पिता परमेश्वर ते प्रकाशित होऊन जे एक वचनाप्रमाणे चालतील, तुझा गौरव करतील. कारण तुझ्या वचनामध्ये लिहिलेलं का जो तुझ्यावर भय धरतो त्याला तू आशीर्वादित करतो. हो पिता परमेश्वरा, आज पिता परमेश्वर त्याला इथपर्यंत सांभाळलेला आहे आणि पिता परमेश्वर उद्यापासून तो एक विवाह बंधनामध्ये जाणार आहे. त्याच्या आधी पिता परमेश्वर आम्ही या ठिकाणी त्याला हळद एक लावणाऱ्या हळदीमध्ये पिता परमेश्वर जे एक पिता परमेश्वर नैसर्गिक गुण आहे ते सर्व गुण त्याच्या जीवनामध्ये तू दे माझ्या राजा. आणि पिता परमेश्वर चेहऱ्याचा ग्लो येऊ दे की पिता परमेश्वर त्याच्या ग्लोच्या द्वारे तो तुझा गौरव करू शकेल. पिता परमेश्वर हे सर्व कार्य आम्ही तुझ्या आधी स्वाधीन करतो. तूच आमचा चालक आणि मालक. आमची प्रार्थना ऐकली त्याबद्दल आभार मानतो येशू नासरीच्या नावाने. Amen.
हे ले जा बस नहीं हो चला हे ले जा बोल दो
मधुर संगीत माझ्या